जर हिंदू आमदार वा खासदार म्हण तुमकां काम करपाक येना जाल्यार तुमी कितलीं पदां मेळयली फामाद जाले तरी बिनकामाचेच आसतले अशें विधान पद्मश्री स्वामी ब्रह्मेशानंद हांणी गोंयचे आमदार आनी खासदारांक उद्देशून केला। आचार्य ब्रह्मानंद स्वामी पुण्यतिथी उत्सवा निमतान 2022च्या वेंचणुकेंत वेंचून आयिल्ल्या हिंदू आमदार खासदारांचो गौरव सुवाळो ब्रह्मेशानंद स्वामींच्या हजेरीन जालो। त्या वेळार ते उलयताले। सगळ्या हिंदू आमदार खासदारांनी धर्मा खातीर कितें केलां हाचो नियाळ एकदां घेवचो असो सल्लोय तांणी ह्या वेळार गोंयच्या आमदारांक दिला। तुमच्या फाटल्यान धर्म नासले जाल्यार तुमचो वाटोळे जातले अशी कुरू करतना हिंदू धर्मा खातीर दर एका हिंदून आपल्या कमाईचो कांय भाग कुशीक दवरचो अशी अपेक्षाय ब्रह्मेशानंद हांणी उक्तायली। हिंदूची उध्वस्त जाली देवळां परत बांदपाक फुडाराक घेवपी गोंयचे मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंताची तोखणाय करतना हे फुडें धर्म रक्षणा खातीर हिंदू म्हूण आमी सगळ्यांनी एकठांय येवपाक जाय अशें आवाहन लेगीत ब्रह्मेशानंद हांणी केलां। ब्रह्मेशानंद भाविकांच्या हजेरेन जाल्ल्या हिंदू जनप्रतिनिधींच्या भोवमान सुवाळ्याक केंद्रीय मंत्री श्रीपाद नायक, मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत, मंत्री सुदीन ढवळीकार, सुभाष वेलिंगकार हांचे सयत साबार हिंदू आमदारांनी हजेरी लायिल्ली। स्वतःला आपण जरा एकदा विचारा की मी हिंदू धर्मासाठी आमदार म्हणून काय दिलं, मी मुख्यमंत्री म्हणून, मी आमदार खासदार म्हणून मी माझ्या धर्मासाठी काय केलं असा एक दिवस विचार करून लिस्ट काढावी आणि त्याच्यामध्ये मग आपण जर कमी असेल तर भर घालावी आणि जर समजा चांगलं काम केलेलं असेल तर यतो धर्मस्ततो जयः, तो तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही। जिथे जिथे धर्म आहे तिथे तिथे जय आहे, लक्षात घ्या सगळ्या आमदार आणि खासदारांना। जर तुमच्याकडे धर्म नाही, धर्मासाठी काम नाही, बेकार आहेत सगळे, बिनकामाचे आहेत सगळे। कितीही तुम्ही प्रतिष्ठा कमवा, तुमच्या मागे जर धर्म नाही, वाटोळच आहे तिथे। आणि मी एक सांगू इच्छितो मुख्यमंत्र्यांना, आमची देवळं जर उद्ध्वस्त झालेली परत जर तू बांधतो आहेस, आमचं तुला पूर्ण सहकार्य आहे। आम्ही आमच्या देवळांसाठीचा हात पुढे केलेला आहे, आम्ही कोणाचं पाडायला हात पुढे काढलेला नाही आहे। आम्ही जर आमच्यासाठी पुढे येणार नाही तर धिक्कार असं असल्या हिंदुत्वाचा, काय कामाचा आहे ते हिंदुत्व। शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः वक्ता दशसहस्रेषु दाता भवति वानवा। तुम्ही धर्मासाठी थोडी रक्कम बाजूला साईडला काढून ठेवा, धर्माला आता पुढे त्याची गरज लागणार आहे। 1000 कमवाल, 10 रुपये धर्मासाठी बाजूला ठेवा, दर महिन्याला ठेवा, सवय लावा, स्वतःच्या हातांना सवय लावा, स्वतःच्या तिजोरीला सवय लावा, धर्मासाठी वेगळं दान जे आहे ते काढायला। आपण या दानावरती संस्कृतचं विद्यापीठ असू द्या किंवा धर्माचं मोठं कार्य जे आहे त्या पुढे भविष्यात होऊ घातलेलं आहे, त्याच्यासाठी ही सगळी रक्कम आपण वापरूया।